नमस्कार, मी सविता मंडलिक. माझ्या या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज आपण कर्मफलदाता श्री शनिदेव यांच्या 3.5 पीठापैकी एका पीठास भेट देणार आहोत. आज आपण बीड जिल्ह्यातील राक्षसभुवन येथील प्राचीन शनी मंदिरास भेट देणार आहोत. या मंदिराच्या संपूर्ण माहितीस्तव माझा हा व्हिडिओ संपूर्ण पहा. आवडल्यास लाईक व शेअर करा. तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग राक्षसभुवन येथे. राक्षसभुवन हे छोटेसे गाव बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यात गोदावरीच्या दक्षिण तीरावर आहे. हे गाव पुरातन असून हे एकमेव गाव असे आहे ज्याला रामाने 2 वेळेस भेट दिली आहे. येथील शनी मंदिराची स्थापना स्वतः प्रभू श्री रामचंद्रांनी त्रेतायुगात केली आहे. हे गाव जरी श्री शनी महाराजांसाठी प्रसिद्ध असले तरी या गावात इतरही बऱ्याच ऐतिहासिक घटना घडलेल्या आहेत. इसवी सन 1763 थोरल्या माधवराव पेशव्यांनी याच ठिकाणी हैदराबादच्या निजामाचा दारुण पराभव केला होता. ही लढाई राक्षसभुवनाची लढाई म्हणून प्रसिद्ध आहे. दंडाकारण्य म्हणून प्रसिद्ध असलेल्या या भागात अनेक ऋषीमुनी वास्तव्यास होते. याच ठिकाणी ऋषी अत्री व अनुसया यांचा आश्रम होता. ब्रह्मा, विष्णू व महेश याच ठिकाणी सती अनुसयाची परीक्षा पाहण्यासाठी आले होते व अनुसयानंदन श्री दत्त अत्रींचा जन्म झाला. महादेव येथे येताना सोबत नंदीला घेऊन आले नाही, त्यामुळे येथील मंदेश्वर महादेव मंदिरासमोर नंदी आढळत नाही. मुख्य शनी गाभाऱ्यात राहू, केतू, शनी व बृहस्पती यांच्या प्राचीन मूर्त्या आहेत. नीलांजम समाभासम रविपुत्रमिमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनिश्चरम. त्या कर्मफलदात्याला आम्ही मनपूर्वक नमस्कार केला. त्यानंतर येथील पुजारी यांनी आम्हाला शनी मंदिराबाबत माहिती सांगितली. शनी मंदिर पुजारी श्री क्षेत्र राक्षसभुवन शनीचे जिल्हा बीड. भारतामध्ये मूळ 3.5 शक्तिपीठे आहेत.
त्याबद्दल जे आमचे पूर्व सांगत आलेले आहेत त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला पुढं सांगतो की हे पूर्वी म्हणजे हे 3.5 शक्तिपीठापैकी पहिलं पीठ आहे. पहिलं राक्षसभुवन आहे, दुसरं MP उज्जैन आहे, तिसरं नस्तनपूर आहे आणि बीडमध्ये अर्धपीठ असे शनिदेवांचे मुख्य 3.5 शक्तिपीठ आहेत. तर शनिदेवांच्या 3 मूर्ती आहेत, काळ, वेळ आणि शनी महाराज आहेत. राहू केतू पण आहे, बृहस्पती गुरु महाराज आहेत, मंगळाची पण मूर्ती आहे, बुध शुक्र आहे आणि चंद्र सूर्य साक्षात अशी ही नवग्रहाची इथं स्थापना आहे. आणि हा गोदावरीचा दक्षिण तट आहे आणि त्र्यंबकेश्वर आणि पैठण उत्तर तटाकावर आहे. त्यामुळं धार्मिक सर्व विधीचं पूजेचं सर्वात जास्त महत्त्व आहे. आणि प्रभू रामचंद्राने त्रेतायुगामध्ये महाराजांची स्थापना केली आहे असं शास्त्र पुराणामध्ये त्याचा उल्लेख आहे. म्हणून हे शनी महाराजांचं मूळ शक्तिपीठ मानलेलं आहे. येथे नवग्रहाच्या मूर्त्या विविध ठिकाणी स्थापित केल्या आहेत. त्यापैकी मंगळाच्या मूर्तीचे आम्ही दर्शन घेतले. मी या अगोदर सांगितल्याप्रमाणे नंदी नसलेल्या मंदेश्वर महादेवाचे बुध शुक्र छोटे मंदिराकडे आम्ही वळालो. या मंदिराचा दरवाजा फारच छोटा असल्यामुळे मंदिरात न जाता बाहेरूनच नमस्कार केला. मंदिराच्या वरच्या भागात पिंपळाचे जुने झाड असून त्याखाली हनुमानाची स्थापना केलेली आहे. शनी महाराज यांच्या स्थानी त्यांचा प्रिय मित्र हनुमान असणारच. जय जय बजरंगबली. हनुमान मंदिराच्या बाजूला चंद्र, सूर्य व गणपती यांच्या प्राचीन मूर्त्या ठेवलेल्या आहेत. याच ठिकाणी असलेला विशाल पिंपळ वृक्ष अतिशय सुंदर आहे. पिंपळ वृक्षाचे शनी ठिकाणी विशेष महत्त्व असते. या ठिकाणी या वृक्षाची पूजा केली जाते. या सर्व देवदेवतांना व ग्रहांना मनोभावे नमस्कार करून आणि त्या कर्मफलदाता शनी महाराजास सृष्टीतील सत्कर्म करणाऱ्या व्यक्तींना न्याय देण्याची मागणी करून आम्ही येथून परतलो. या सुंदर शनीपीठास आपणही एकदा नक्की भेट द्या. माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओला लाईक करा व शेअर करा आणि महत्त्वाचे आपण माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.